तो नदीला नदी आटलेली आहे आणि आजची करबा कशी झाली बघ चिलापी आणि वाडशी. आता मेन स्टॉक निघणार आहे एवढा खतरनाक. अरे बाप रे बाप. साई चढ साई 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 एक झिंगा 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 बाप रे मरळ. वाडशी वाडशी खतरनाक तगडा एकदम खतरनाक मित्रांनो. या मरळ भेटले 2-3 मरळ. वाडशी जबरदस्त शिलाप्या एक नंबर वाटा बिटच आला एकदम खतरनाक. स्टॉक म्हणजे स्टॉक.